आज आपण बनवणार आहोत मुंगाच्या वड्याची भाजी। उन्हाळ्यात जे आपण मुंगाच्या वड्या बनवतो ना त्याची भाजी। त्याला लागणारे साहित्य टमाटर, मिरची, कांदा, धने पावडर, गोडा मसाला, हळद, तिखट आणि मीठ आणि हे खोबरं, हे लसण, जिरं, अद्रकची पेस्ट आणि ह्या वड्या आणि सांबार। आता कांदे टाकू। भाजी जास्त मिरची नाही टाकायची, तिखटच टाकायचं। थोडे टाकले मिरची। कांदा छान लालसर येऊ द्यायचा। कांदा झाला छान, एक लसूण, जिरं आणि अद्रक थोडीशी कांदा करून टाकला। खोबरं टाकलं, खोबरं हे भाजून टाकलं आणि वाटलं छान। कोणी काळं काळे खोबरं टाकते, काळी काळी भाजी दिसते आणि पांढरच केलं खोबरं भाजी होती। म्हणून चांगला 10-15 मिनिटं मसाला टाकायचा, लालसर येऊ द्यायचा। छान लालसर आला मसाला, हा छान लालसर आला। आता आपण हे धने पावडर टाकू, हा गोडा मसाला थोडा आणि हे हळद आणि हे तिखट मीठ छान आपण एकजीव करून टाकू। हे टमाटर टाकू, टमाटर छान शिजवू। थोडं लसूण जिऱ्याचं पाणी टाकायचं। टमाटर शिजून जाते छान, थोडीशी पाणी टाकलं का भाजीत टमाटर दिसले नाही पाहिजे, चांगले असं छान मसाला एकत्र झाला। आता आपण याच्यात ह्या वड्या टाकू, वड्या चांगल्या घोरून घेऊ। टाकायचं, थोडं पाणी टाकू आपण। छान 10-20 मिनिटं चांगल्या वड्या शिजू द्यायला लागतं, मग मुलांमध्ये चांगलं। आपण आपल्याला जेवढा रस्सा वगैरे करायचा आहे तेवढं आपण पाणी टाकू शकतो। कोणी सुकी बी भाजी करू शकतो साध्या वरणासोबत, पण रश्याची चांगली वाटते भाजी। आता आपण हे शिजू देऊ, आपण पाणी टाकू थोडं। चांगले शिजू देऊ टाकू। मंद आशेवर ह्या छान वड्या शिजल्या, 20 मिनिटं शिजू दिल्या। छान वडी जर शिजली नाही तर हिरगट्यानं लागते, वास येते, कारण मुंगाची डाळ राहते ना। हे वडी छान शिजली, आता ही भाजी झाली तयार। आता आपण गॅस बंद करू आणि
थोडा सांबार टाकू. भाजी झाली. मुंगाच्या डाळी